हे काय केलं ताई तू? सेम केलं काही हा टोमॅटो सॉस. असं दिला असं डेकोरेट. हे आपलं घरगुती डेकोरेशन झालं है ना. उपासासाठी खातात ना. तू तिकडे झाकण कशाला हलवते? हे उपवासाला चालू शकतात ना ताई. फक्त या नॉर्मल मीठच्या जागी आपण संध्याकाळ मीठ घ्यायचं. मुलं घरात नसतील ना तेव्हा आपण असे डिश बनवून ठेवायचे आणि मुलांना द्यायचे. मुलं पण खुश, आपण पण खुश. कशामध्ये वरचे भाजायचे असले ना इकडनं याला इथे टाकायचं, त्याला इथे टाकायचं. ताईने चांगला रेसिपीला गेम बनवून टाकला. गरम आहे आज भाजतोय ताईचा. आतमध्ये चीज पण एकदम पिघललाय. तुम्ही भरपूर बनवा, एकदम मस्त झालाय, छान झालाय. माझ्या ताईने बनवलेलं. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. नमस्ते. आज मी म्हणजे मी नाही बनवत आहे, ताई बनवते. आता तू काय बनवते? तो साबुदाण्याचे हे बनवले माहिती ना, वडे बनवलेले. त्याच्यातच जरा ट्विस्ट आतमध्ये चीज टाकून आप्पे. म्हणजे ते त्याचंच काहीतरी ती वेगळं बनवते आहे. आणि ताई आप्पेला कसं तेल कमी लागतो ना आपल्याला. ते आपण तेल नाही वापरणार आहे, जरा घी वापरणार आहे. अरे वा, हेल्दी झालं मग. हेल्दी थोडा. आणि कसं हे उपासासाठी खातात ना. घी थोडा. तू तिकडे झाकण कशाला हलवते? हे साबुदाणे घेतले 1 वाटी. हे ना स्वच्छ धुवून पाण्यात ठेवलेले होते आणि पाण्यातून काढून चालणीवर काढून ठेवायचे. पाण्यात किती वेळ ठेवले आपण? समजा अर्धा तास ठेवला, एक तास ठेवला तरी पण चालतात. पण त्याच्यातलं पाणी काढून नंतर चालणीत ठेवायचे, मध्ये असे फुलतात. हे असे घेतलेत वगैरे, चांगले भिजले आहेत पण हे बघ. हा 1 वाटी आहे. 1 वाटी शेंगदाण्याचं कूट आहे. हे शेंगदाणे कसा बनवला आपण? शेंगदाणे भाजले आधी आणि मग त्याला मिक्सरला भाजायचे. आणि साली सकट? साली सकट नाही, साल काढायचे. भाजायचे विदाउट ऑइल, म्हणजे बिना तेलाचं भाजायचं, मग त्याचं साल काढायचं आणि मग मिक्सरला लावायचं. गरम थंड झाल्यावर. थंड झाल्यावर मग आपला असं प्रोडक्ट बनतो. म्हणजे शेंगदाण्याचं कूट. हे चीज घेतलंय. हे 2 मिरची कापून दिली आहे. हिरवी मिरची बारीक, थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. आणि आपलं देशी घी. देशी घी. व्हाईट. ही रेसिपी कधी ताईची आहे, पण मी तिला थोडीशी हेल्प करते. आणि मी पण करणार आहे लास्टला हेल्प. खायची माझी लय मोठी हेल्प असते. पप्पूची हेल्प कशी असते? टेस्टिंगची. साबुदाणा, मिरची, कोथमीर सर्व मिक्स करायचं का? हा, सर्व मिक्स करायचं आहे. हे जेवढं लागेल तेवढं बघायचं. आपले 2-3 चमचे घ्यायचे बस. हे उपवासाला चालू शकतात ना ताई. फक्त या नॉर्मल मीठच्या जागी आपण संध्याकाळ मीठ घ्यायचं. आणि चांगले असे ना मळून घ्यायचे. हे असं साबुदाणे मळून असं चांगला चिकट असा गोळा करायचा. हे आता चिकट झालंय बघा. 4 भाग केलेस? 4 वापरायचे आपल्याला. हा, पण आता सर्वांमध्ये वापरायचं असेल तर जास्त वापरायचं, घ्यायचं जास्त. आता आपल्याला कसं, आता मी खात नाही म्हणून ताई काय करते, सगळ्यामध्ये नाही घालत आहे. तुम्हाला 4 करून दाखवते. म्हणजे तसं तुम्ही सर्वांमध्ये करू शकता, घालू शकता. 4 बरोबर तुला, मला, ताईला आणि जे माणसं बघतात त्यांना. ताई आता याच्यामध्ये तू हे टाकणार आहेस ना, चीज आतमध्ये. म्हणजे तुला एवढ्या साहित्य जेवढं जे बाउल मध्ये आहे त्याचे फक्त तू 4च बनवणार गोळे. चीज टाकून बॉल बनवणार. मग 4 गोळेच बनवणार तू. हा, आणि बाकीचं असेच बनवायचे. जर कोणाला चीज नाही आवडत असेल तर हे बघ, असा खोल वाटी केली आहे. आणि आता हे त्याच्यामध्ये आहे ना, हे लपवायचं. अरे वा, छोटे मुलं किती आवडीने खातील मग ताई. चीज बॉल बोलायचं याला. ते असंच टेस्ट करूया आपण ते. आता हा गोळा खाल्ला ना आणि एवढा चीज आतमध्ये ना, तर खायला मजा येईल. नाहीतर कधी कधी काय होतं, गोळा मोठा असतो आणि चीज भेटतच ना त्याच्यात चीज पिघळून जातं, माहिती पण नाही पडत. मुलं घरात नसतील ना तेव्हा आपण असे डिश बनवून ठेवायचे आणि मुलांना द्यायचे. मुलं पण खुश,
आपण पण हे फ्राय करायच्या अगोदरच आपण असे बनवून ठेवले तर चालतील ना? असे बनवून आपण फ्रीज मध्ये ठेवले ना तरी पण चालतील आणि आपण जेव्हा पाहिजे तेव्हा फ्राय करायचे. हे पहिला मळताना हाताला चिपकतो तेवढाच, नंतर चिपकत नाही हातात. हे बघ मी 5 बॉल्स बनवले आहेत. हा 5 मध्ये आता आपल्याला हे बघायचं की कोणाला नाही भेटणार गेम खेळायचा त्याच्यात. आता 5 माणसांना बोलवून छोटे छोटे बनवले असते तर जास्त बनले असते. तर आपल्याला ते चीज आहे ना ते त्याच्यामध्ये मोठा तुकडा आहे ना चीजचा. ताई आता घी टाकते ना ताई? हा घी टाकते. 5 ह्याच्यातच टाकशील ना? एकदम कमी साहित्यामध्ये बॉल्स. आम्ही मोठे बनवले, तुम्ही छोटे छोटे बनवा. आणि एक तुम्हाला सांगायचं, आम्ही जे ती आतमध्ये नॉर्मल चीज वापरलाय ना त्या जागी तुम्ही मॉझरेला चीज वापरा. म्हणजे तो कसा तुम्ही तोडताना तो तानेल. असं दिसेल. हा आता आमच्या घरी तर नाही ते नॉर्मल चीज आणला मी, तर तुम्ही तो मॉझरेला चीज आणून ते आतमध्ये टाकला तर मजा येईल ना ते खायला. आता हे किती वेळ ठेवायचं आपल्याला? झाकायचंय का नाही झाकायचंय? नाही झाकायचं नाही, ते गोल फिरवत राहायचं, भाजायचं. गोल्डन फ्राय करायचे. गोल्डनचा कलर येईपर्यंत आहे ना गोल गोल भाजत राहायचे. असे चिपकत नाही ते, असे गोल गोल फिरवत राहायचे, गोल गोल भाजून घ्यायचे. गोल गोल भाजून घ्यायचे सगळे बाजू. आपल्याला आप्प्याचा भांडा नवीन घ्यायला लागणार आहे. ते तू आणलं ना ते भांड. कधी कधी बघा भांडी चांगले टिकतात, कधी कधी चांगले राहतात आणि कधी कधी ते काय अचानक ते तसं झालं सफेद सफेद, कारण ते वरती आहे ना थोडासा त्या लोकांनी मसाला लावलेला. म्हणजे ओरिजिनल नाही भांड. नाही काय? नाही ना, त्यापेक्षा ना ते आपलं बिडाचं चांगलं असतो. बिडाचा पण भेटतो आप्प्याचा भांडा. हा घ्यायला पाहिजे. तर एवढे सगळे मस्त भाजून काढले गोल गोल. कसे म्हणजे वरचे भाजायचे असले ना इकडनाला ते टाकायचं, त्याला ते टाकायचं. आणि चांगला रेसिपीला गेम बनवून टाकला. हे कसं झालं समजतं माहिती? आपण हे आहे ना असं हार्ड वाटतंय, त्याला कडक कडक वाटतात. वरचं कोटिंग कवर कडक वाटतंय का? कडक वाटतं ते. म्हणजे आता ही रेसिपी झाली ना आपली. झाली. चला आता आपण टेस्ट करूया रेसिपी कशी झाली. बॉल पण दिसायला सुंदर झाले एकदम. हो. अरे वा, कशी दिसताय पप्पू? एकदम भारी वाटतात. हे का केलं ताई तू? सेम तुला काही नाही. टोमॅटो सॉस. असं दिलं, असं डेकोरेट. हे आपलं घरगुती डेकोरेशन झालं है ना. पण प्लेट बघ ना कशी छान दिसते. चला ह्याच्यातले ह्या 2 मध्ये मला वाटतं चीज नाही येत है ना, आणि या 4घांमध्ये चीज आहे. चला एक एक उचला. ताई एक उचल. काय पहिलं ताई कापून तरी दाखवते. काप ताई. वरचं कडक झालंय ना, आणि त्यातमध्ये चीज आहे ते पण कसं मऊ होतो. गरम आहे ना ती. चीज तर उलट जास्त गरम लागत असेल ताई ते. हा आणि गरम गरम आहे. गरम आहे ना? हात भाजेल. गरम आहे, गरम आहे. थंड होते. गरम आहे. हात गरम आहे ना? भाजतोय ताईचा. अरे वा. आतमध्ये चीज पण एकदम पिघललाय. आणि हात तो चीज असतात असं ताणायचा असतो तो मॉझरेला चीज. हात तो असला असता तर असं आलं असतं. हा म्हणजे तुम्ही कोणतेही चीज वापरू शकता ह्यासाठी. मस्त वाटतं. आणि मी त्यांना सांगते की अशी तुमची मुलगी जर तुमच्या घरी आली ना तर तुम्ही तिला आहे ना नवीन नवीन असे डिश बनवायला सांगा, नाश्ता. चला आता ते एक खाऊन दाखवतो अर्धा. टेस्ट करून दाखव दोघांनी. तू कधी दाखवणार? हा तुम्ही ते एक करता ना, बाकीचे कोण खाणार आहे? गरम आहे एकदम. आणि ते कसे साबुदाणे आहेत ना ते मऊ असतात, त्याच्यामुळे ते जास्त गरम असतात. आणि ते आतमध्ये चीज पण तेवढाच गरम झाला असेल. तेवढाच गरम. चला खा. काय खा, गरम गरम खा. कसं वाटतं? एकदम भारी वाटतंय. चीज आहे ना वेगळंच वाटतो खायला ना, मजा येते ना चीज खायला. चीज असली की कशी रेसिपीची टेस्ट त्याचं ऐकायचं, त्याच्या म्हणजे समोरचा माणूस खायलाच बघेल लगेच मग चीज ऐकूनच. आणि याच्यामध्ये आहे ना तुम्ही एक बटाटा शिजवून टाकलात ना तरी पण चालेल. म्हणजे थोडा अजून ते बॉल्स वाढतील. आणि रेसिपी तुम्ही डबल साहित्य घ्या आणि तुम्ही भरपूर बनवा. एकदम मस्त झालाय, छान झालाय. माझ्या ताईने बनवलेलं. रेसिपी एकदम सोपी आहे. सर्व मिक्स करायचंय आणि आप्याच्या भांड्यात टाकायचंय. हा बॉल्स. आप्याचं भांडं नसल्यानंतर गोल करून ना
कटलेट भाजू पण शकतो आपण. आपल्या हे नॉर्मल कमी तेलात फ्राय करू शकतो आपण. हा शॅलो फ्राय करू शॅलो शकतो. फ्राय करू शकतो.